तर नमस्कार भावांनो, आपल्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला शिकवणार आहे की शिवजयंती निमित्त मी कमेंट्सवर बॅनर बनवत आहे. तर मित्रांनो, जे काय मी मटेरियल्स वापरणार आहे ते सगळं तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाणार आहे. तर फक्त अट अशीच आहे की तुम्हाला त्यामध्ये पासवर्ड मिळणार आहे. तर पासवर्ड कोणी म्हणते की दिसत नाही. तर मित्रांनो, पासवर्ड असा असतो की तुम्हाला पहिल्यांदा पासवर्ड 1 मिळतो आणि पासवर्ड 2 मिळतो. ओके, तर तो पासवर्ड 2 अंकी असतो आणि दुसरा पण 2च अंकी असतो. एकूण मिळून 4 अंकी तो पासवर्ड होते. तो तुम्ही टाईप केला तर तुम्ही झिप फाईल जी आहे ती अनलॉक होऊन जाते. तर काही जण म्हणतात की झिप फाईल जो पासवर्ड आम्हाला दिसत नाही, तर तुम्ही स्किप करता, त्यामुळे तो पासवर्ड दिसत नाही. कारण की पासवर्ड कुठे पण येऊ शकतो, ते मला पण माहीत नाही. ओके, तर त्यासाठी तुम्हाला जो व्हिडिओ आहे तो पूर्ण बघावा लागणार आहे. तर भावांनो, माझा जर हा बॅनर आवडला असेल तर नक्की लाईक हा व्हिडिओला लाईक करा.